तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत सॉइल इरोजन विषयी काही. सुरुवातीला आपण सॉइल इरोजनचे कॉजेस पाहूयात. आता सॉइल इरोजन हे वाईननुसार कसं होतं. व्हेन स्ट्रॉंग वाइंड्स ब्लो द टॉप सॉइल अलॉंग विथ द ऑर्गॅनिक मॅटर इज कॅरीड अवे बाय द वाइंड. दिस हॅपन्स मोर ऑफ्टन व्हेन द लँड इज नॉट कवर्ड विथ ग्रास और प्लांट्स. Such conditions are very common in desert and semi-desert region where strong winds blow very frequently. यामध्ये काय होतं तर फ्रेंड्स पाहूया. जेव्हा खूप मोठ्या प्रमाणात वारं वाहत असतं, खास करून उन्हाळ्यामध्ये काय होतं, उष्णता खूप प्रमाणात असते. त्यामुळे काय होतं, एका ठिकाणी वारं म्हणजे एका ठिकाणचे जे वातावरण आहे ते पूर्ण विरळ होते, म्हणजे हवा विरळ होते आणि एका ठिकाणी हवा खूप दाट असते. त्यावेळी काय होणार, दाट हवा आहे तेथील हवा वाहत वाहत विरळ ह्याच्याकडे जाणार. त्यावेळी काय होतं, वाऱ्याचा वेग वाढतो. त्या वाऱ्याचा वेग वाढला की आता छोटंसं एक चक्रीवादळ तयार होतं. आपण पाहिलं असं उन्हाळ्यामध्ये तयार होते. यावेळी काय होतं, जेव्हा सॉईल आहे ना टॉप सॉईलची, ती सॉईल पूर्णपणे उडून जाते. यामुळे काय होतं, सॉईलचं इरोजन खूप मोठ्या प्रमाणात होत असतं. आणि जर तिथे जर ग्रास नसेल, एखादा प्लांट नसेल, त्यावेळी तर खूप भयानक परिस्थिती होते. त्यामुळे काय होतं, ग्रास जर असेल ती त्याचे रूट्स आहेत ना, ती माती पकडून ठेवते. यामुळे काय होतं, आपले जे आहे ना म्हणजे माती, त्याची जास्त इरोजन होत नाही. पण ते जर तिथे ग्रास नसेल तर खूप मोठ्या प्रमाणावर इरोजन होत असतं. Such a condition is are very common in desert and semi-desert region where strong winds blow very frequently. ही डेझर्टमध्ये खूप भयानक कंडिशन होते. का होते तर डेझर्टमध्ये पहा, एकतर पूर्णपणे ग्रास नसते. तुम्ही पहिल्या पिक्चरमध्ये पाहू शकता, एकही ग्रास नसते, प्लॅन नसते. आणि डेझर्टमध्ये टेम्परेचर खूप प्रमाण असतं. आपल्या राजस्थानच्या डेझर्टमध्ये कधी कधी 48 डिग्री 49 डिग्रीपर्यंत तापमान जात असतं. त्यामुळे काय होतं, काही ठिकाणी खूप विरळ हवा असते आणि काही ठिकाणी खूप खूप दाट हवा असते. यामुळे खूप मोठ्या प्रमाणात वारे वाहत असते आणि या वारे वाहण्यामुळे काय, खाली ग्रास नाही, रूट सपोर्टिंग नाही सॉईलला, त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात सॉईलचे इरोजन होत असते. असं सेमी डेझर्ट एरियात पण आहे. दुसरा पीक आहे तो सेमी डेझर्ट एरियाशी रिलेटेड आहे. पहिला पीक आहे तो डेझर्टशी रिलेटेड आहे. आता आपण पाहूया वॉटरमुळे कसे हे होते, म्हणजे इरोजन होते. When it rains in the hilly areas, the soil gets washed away when towards the plains. This can lead to flood, which cause the destruction of life and property. Water erosion leads to loss of agriculture potential. आपण फर्स्ट आणि सेकंड पीक बघून घ्यावे. यामध्ये आपल्याला काय दिसतं तर काय होतं, हिली एरियामध्ये स्लोप हा खाली म्हणजे बॅक साईडला खूप असतो. त्यामुळे काय होतं, जे टॉपला, जे हिलच्या टॉपला जे पाणी पडणार आहे, म्हणजे पावसाचं जे पाणी पडणार आहे ते कोठे जाणार आहे, सगळं झिरपू शकत नाही डोंगरामध्ये. आणि जेव्हा फास्ट म्हणजे खूप मोठ्या प्रमाणावर एकसारखा जोरात पाऊस पडतो, यावेळी तर झिरपत नाही, तर ते पाणी काय होतं, एका चिंचोळी वाटेने असे निघून जात असते. त्यावेळी काय होतं, जी सॉईल आहे ना ती सॉईल पूर्णपणे वाहून जाते वड्यात, आणि ती वड्यातली सॉईल आहे ना ती पूर्णपणे वाहत नदीत जाते. यावेळी काय होतं, ते नदीमध्ये गाळ साचून फ्लड येतं. फ्लड आल्यामुळे काय होतं, खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. कशाचं नुकसान होतं, पिकांचं नुकसान होतं, तसेच मातीचं सुद्धा इरोजन झालेलंच असतं. तुम्ही फर्स्ट आणि सेकंड पीक पाहू शकता. तिसरं आहे ओव्हर ग्रॅझिंग. व्हेन कॅटल अँड शिप्स आर अलाउड टू ग्रेज ऑन द सेम फील्ड रिपीटेडली, all the available grass include the roots are eaten by them. This makes the topsoil vulnerable to wind and flowing water, leads to soil erosion. यामध्ये काय होतं, आपल्या इकडे शेळी परत बकरी असतात, तसेच गायी म्हशी सुद्धा यामध्ये येतात. काय होतं, एका जर फील्डमध्ये वारंवार जर त्यामध्ये घातलं तर त्याचं म्हणजे जे ग्रास आहे ते पूर्णपणे नष्ट होतं. म्हणजे काय होतं, जर आपण फर्स्ट टाइम जेव्हा आपली बकरी शेळी गाय म्हैस घालू, त्यावेळी काय होईल, जे पूर्ण गवत आहे त्या गवत अर्धे खाल्ले जाईल. दुसऱ्यांदा घालू तेव्हा त्याचे निम्मे अर्धे होईल, आणि तिसऱ्यांदा त्याचे थोडे अजून बारीक होईल, आणि चौथ्यांदा जेव्हा आपण घालू त्यावेळी काय होईल, त्या जनावरांना खाण्यासाठी काही नसेल, रूट्स असतील, मग ते पूर्णपणे रूट्स उपडून घेईल, रूट्स सोबत उपडून घेईल त्या ग्रासला आणि खाऊन टाकेल. यामुळे काय होतं, जेव्हा उन्हाळ्यात किंवा असं जास्त विरळ दाट हवा होते, यावेळी काय होतं, वारे वाहते, आणि वारे वाहल्यामुळे सॉइलचं इरोजन मोठ्या प्रमाणावर होत असतं. चौथा आहे डिफॉरेस्टेशन.
humans have taken land from the forest to cultivate in order to feed the ever increasing population and to build houses, industries. Cutting down of trees on large scale for this purpose is called as a deforestation. आता आपली पॉप्युलेशन, ह्युमनची पॉप्युलेशन खूप मोठ्या प्रमाणावर वाढत आहे. त्यामुळे काय होतं, आपल्याला एक तर राहण्यासाठी घरा जागा पाहिजे. मला मी आता गावं पूर्ण फुल झाले, आता ते बाहेर आउटसाईडला सरकत आहे. ते म्हणजे जे जंगलाचे, जे शेताचे, म्हणजे शेताची जागा आहे त्यामध्ये घरे बांधत आहेत. यावेळी काय होतं, तिथे 2-3 झाडे असतील ते कट डाऊन केले जातात आणि तिथे घर बांधले. इंडस्ट्रीचे जर असेल तर इंडस्ट्रीच्या वेळी खूप मोठ्या प्रमाणात झाडांची तोड केली जाते आणि इंडस्ट्री बिल्ड केली जाते. यामुळे काय होतं, खूप मोठ्या प्रमाणात झाडांची तोड केली जाते आणि ह्या सर्व प्रोसेसला डिफॉरेस्ट्रेशन असे म्हटले जाते. म्हणजे कटिंग डाऊन ऑफ ट्रीज ऑन लार्ज स्केल फॉर द पर्सनल पर्पज और सोशल पर्पज इज कॉल्ड एज अ deforestation. The roots of trees hold soil together, thus preventing of soil from getting uprooted. When large areas of the forest are cleared, the topsoil gets eroded by wind and flow. काय होत असतं, जे आपली जे आपली हे आहे ना झाडे आहेत, त्या झाडांचे रूट्स आहेत ना, ते मोठ्या प्रमाणावर मातीला धरून ठेवतात. त्यामुळे काय होतं, जरी फास्ट वारे आले किंवा एखाद्या पाण्याचा जरी गती जास्त असली तरी सॉइलचं इरोजन होत नाही आणि सॉइलचे इरोजन न झाल्यामुळे सॉइलचं कन्झर्वेशन सुद्धा होत असतं. आता पाहू डिफॉरेस्ट्रेशन चे 2 पिक्चर दिलेले आहेत तुम्हाला. पहिल्यांदा आहे झाडांची कटिंग सुरुवात झालेली आहे पहा, त्यामुळे थोड्या प्रमाणात झाडांची कटिंग झाली. आणि दुसऱ्या पीक पाहाल, एक वेळ अशी येते पूर्णच ते झाडे रिकामी होऊन जातात. आता ते पूर्णपणे आपल्याला एक सेमी डेझर्ट लाईक दिसत आहे. यामुळे काय होईल, जर मोठ्या प्रमाणात वारे व्हावं लागले तर त्याचं इरोजन सॉइलचं होऊनच जाणार. आता आपण सॉइल इरोजनचे टाइप्स पाहूया. जिओलॉजिकल इरोजन अँड ॲक्सिलेटेड इरोजन. जिओलॉजिकल इरोजन or natural erosion is the action of the water, wind, ice and gravity in wearing away the rock to from soil and shape the ground surface. म्हणजे काय, जिओलॉजिकल इरोजन एक नॅचरल प्रोसेस आहे, एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. ज्या प्रमाणात सॉइल तयार होत असते त्याच प्रमाणात त्याचं इरोजन होत असते. म्हणजे सॉइल जर आपल्याला तयार, आपण सॉइल सायन्समध्ये फर्स्ट सेमला पाहिलेलं आहे, काय होत असतं, मातीचे एक दगडापासून माती तयार होते, त्याला कालावधी किती लागतो, 800 ते 1000 वर्ष लागतो. त्याचप्रमाणे जेवढी माती तयार होते तेवढंच इरोजन होत असतं जिओलॉजिकल इरोजन मध्ये. ही एक स्लो मोड ऑफ इरोजन प्रोसेस आहे. नॅचरल प्रोसेस टेक प्लेस लाईक वेदरिंग. म्हणजे वेदरिंग आपण पाहिलं, जशी वेदरिंग होत असते तशी ते नॅचरल प्रोसेस आहे. त्यामुळे आता जास्त काही इम्पॅक्ट होत नाही सॉइल इरोजन मध्ये. दिस इज द बेस्ट. ॲक्सिलेटेड इरोजन ह्यामध्ये आता पहा, द डिटोरिएशन ऑफ सॉइल ॲज अ रिझल्ट ऑफ मॅन ॲक्टिव्हिटीज इज कॉल्ड ॲज ॲक्सिलेटेड इरोजन. सॉइल इरोजन, ॲक्सिलेटेड सॉइल इरोजन आहे. हे जास्तीत जास्त म्हणजे कशामुळे होत असेल तर ह्युमन ॲक्टिव्हिटीजमुळे होतं. तर त्या कोणत्या ह्युमन ॲक्टिव्हिटीज ते पाहूया आपण. ॲक्सिलेटेड इरोजन रिझल्ट फ्रॉम द रिमूव्हल ऑफ नॅचरल व्हेजिटेशन बाय ह्युमन ॲक्टिव्हिटीज सच ॲज फार्मिंग, रँचिंग, फॉरेस्ट्री अँड कन्स्ट्रक्शन. आता फार्मिंगमुळे कसं होतं सॉइल इरोजन तर ते पाहूया. आता तुम्ही पाहिलं आहे, उन्हाळ्यामध्ये आपण टिलेज करतो, मशागत करत असतो राहण्याची. त्यावेळी काय होतं, जर सॉइल पूर्णपणे सुकी असेल, पूर्णपणे वाळकी असेल तर काय होतं, आपण रोटावेटर फिरवतो. त्या रोटावेटर ज्या गतीने फिरत असते ना त्या गतीतून सॉइल त्याच्या रोटावेटर मधून उडून जायचं असते. तुम्ही पाहिलं असाल सॉइल किती प्रमाणात उडून जाते. रँचिंग म्हणजे काय, फॉरेस्ट्री अँड कन्स्ट्रक्शन म्हणजे काय, कन्स्ट्रक्शनच्या वेळी आपल्याला घर बांधायचं असेल किंवा एखादी इंडस्ट्री बांधायची त्यावेळी काय होतं, तिथे झाडे पूर्णपणे नष्ट केली जातात. त्यामुळे कसं होतं, सॉइलचं इरोजन पण होत जातं. फॉरेस्ट्री म्हणजे काय, आपल्याला झाडांची गरज आहे, कशासाठी असते तर आपल्याला काय करायचं आहे, पूर्णपणे एखादी म्हणजे ज्या आता बर्नर असतात मोठमोठ्या कंपनीत, म्हणजे कसं खास करून दूध कंपनी आहे किंवा एखादं उसाचं गाळप असेल ते आपल्याला उष्णते हीटची जरूरत असते. त्या ठिकाणी आपण काय करतो, लाकूड यूज करतो. म्हणजे लाकूड कुठून येणार तर ट्री कटिंग करून येणार. परत काही काही कंपन्यांमध्ये मोठ्या प्रमाणात बॉक्स प्रिपेअर करण्यासाठी लाकडांचा यूज होत असतो. या ठिकाणी पण डिफॉरेस्टेशन केलं जातं, हे तुम्ही पाहिलंच असाल. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात असं डिफॉरेस्टेशन होऊन तिथील सॉइल इरोजन होत असते. ॲबनॉर्मल इरोजन. ॲक्सिलेटेड इरोजन इज अन ॲबनॉर्मल इरोजन. means the erosion by the process for forming soil erosion
more than 6% ऑफ फॉर्मिंग सॉइल आर युज्ड म्हणजे अँड इरोजटेड. म्हणजे काय, जर ज्या प्रमाणात सॉइल फॉर्म होत असते, म्हणजे एक टन सॉइल जर फॉर्म झाली 800 ते 1000 वर्षांमध्ये तर ऍक्सिलेटेड इरोजनमध्ये 1 टन सॉइल ही इरोटेड व्हायला 1 ते 2 दिवस लागतात. त्यामुळे हे ॲबनॉर्मल इरोजन आहे. फास्ट मोड इरोजन, हे खूप फास्ट मध्ये इरोजन होत असतं. मॅनमेड प्रोसेस टेक प्लेस ह्युमन ऍक्टिव्हिटीज लाईक फार्मिंग. आता आपण त्याचे काही प्रिव्हेन्शन मेजर पाहणार आहोत सॉइल इरोजनचे. प्रिव्हेंटिंग एक्सेसिव्ह ग्रॅझिंग, प्रिव्हेन्शन ऑफ डिफॉरेस्ट्रेशन. म्हणजे काय, आपण पाहिलं की मेंढ्या तर ते असे गवत ते पूर्णपणे नष्ट करतात, ते थांबवलं पाहिजे. ग्रासेस लावले पाहिजे, त्यामुळे काय होईल, सॉइल इरोजन होणार नाही, थांबेल. प्रिव्हेन्शन ऑफ डिफॉरेस्ट्रेशन म्हणजे आपल्याला काय केलं पाहिजे, डिफॉरेस्टेशन म्हणजे झाडांची कटिंग आहे ते थांबवलं पाहिजे. जे बर्नर जिथे आपण यूज करतो तिथे दुसरं कोणतं तरी वापरलं आहे, पॅकिंगसाठी ॲज लाईक दुसरं मटेरियल वापरलं पाहिजे आणि डिफॉरेस्टेशन थांबवलं पाहिजे. प्लांटेशन ऑफ ट्रीज अँड प्लांट्स, प्लांटिंग न्यू ट्रीज अँड प्लांट्स, अफॉरेस्ट्रेशन. We live because plant live. In the plant die, all living things will be die. Thus, whenever trees are cut down, new trees should be planted. Planting trees in hilly areas are most effectively for conservation. यामध्ये काय होतं, प्लांटिंग ऑफ न्यू ट्रीज म्हणजे झाडे लावण्याच्या पद्धतीला अफॉरेस्टेशन म्हणतात, तर झाडे तोडण्याच्या पद्धतीला डिफॉरेस्टेशन असे म्हटले जाते. आपण का जगत आहे, म्हणजे झाडे आहेत म्हणूनच आपण जगत आहे. कसं काय, तर झाडे जर नसते तर इमॅजिन करा, पाऊस लागला नसता, त्याच्यावर जगणारे जे लिव्हिंग थिंग्स आहेत ते पूर्णपणे डाय झालेले असते. आणि मेन म्हणजे झाड कार्बन डायऑक्साईड ऑब्झर्व करून ऑक्सिजन सोडत असतं, त्यामुळे ऑक्सिजन पूर्णपणे वातावरण निर्माण करण्याचं काम हे झाडे करतात. झाडे नसले ऑक्सिजन कसा निर्माण होईल, कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण होईल, त्यामुळे लिव्हिंग थिंग्स पूर्णपणे डाय होऊन जाईल. त्यामुळे झाडे आहेत म्हणूनच आपण आहे, म्हणून झाडे लावणे आपले कर्तव्य आहे. व्हेनेवर ट्रीज आर कट डाऊन, न्यू ट्रीज शुड बी प्लांटेड. जर आपण आता काही प्रोसेस आलेली आहे तुम्हाला माहित असेल, जर आपण जर आपल्या होमला आपल्याला एक घर बांधायचं असेल, त्या घराच्या मध्ये आपल्याला किती झाडे कट करावं, 4-5 झाडे आपल्याला कट करावे लागत असतील. तर ते काय करायचे, आधी ते 5 झाडे कट करण्या अगोदर आपण प्लांट करायचे आणि मग ते 5 झाडे तोडायचे. आणि हे पूर्ण गव्हर्नमेंट कडून त्याला सक्ती आलेली आहे. आता आपण जर घर बांधा गेलो, जर खेड्यामध्ये बांधायचं असो किंवा सिटीमध्ये, प्रथमतः आपल्याला ग्रामपंचायतला विचारावे लागते, ते पाहतात येते जर 5 झाडे आहेत ती तुम्हाला कट करावी लागणार, तर तुम्ही आधी 5 झाडे लावा, मग तिथे तुम्ही तुमचं होम काय असतं ते बिल्ड करा. जेवढी झाडे तोडाल तेवढे बिल्ड करा. तुम्ही पिक्चरमध्ये पाहू शकताय कसं एक ह्युमन बिईंग आपले कॉन्झर्वेशन म्हणजे झाड लावत आहे. मल्च अँड माल्चिंग प्रोसेस कॅन बी युज्ड. आता तुम्ही पाहिले असेल, आता शेतामध्ये खूप लोक ही प्रोसेस वापरत आहेत. काय करत आहेत, तर जे आपले सरी असते ना, सरीवर एक प्लास्टिकचा कागद लावला जातो. यामुळे काय होतं, तर काय होतं, तर त्यामध्ये जी वेड असते ते पण कमी प्रमाणात उगवतं आणि जी मातीची इरोजन असते ती मोठ्या प्रमाणावर थांबते. हा मेन पॉईंट आहे याचा. आता क्रॉप रोटेशन, प्रिझर्वेशनचा नेक्स्ट टाईप आहे क्रॉप रोटेशन. बिटवीन हार्वेस्टिंग वन crop and planting the next crop, the fields lie bare. There is a time period when the farmland does not have any crops. During this period, the farmer either grows grasses, grows other crops to prevent soil from erosion. This helps to soil and to regain the loss of minerals. म्हणजे तुम्ही पाहू शकता आपल्या इथे काय करतात लोक, आता आपल्या इथे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काय ऊस पीक जास्त येते, तर वारंवार फक्त ऊस पीक घेतलं असतं, क्रॉपचं रोटेशन घेतलं जात नाही. त्यामुळे काय होतं, जी मातीची सुपीकता आहे ती कमी येते, जे मिनरल्स आहेत ती कमी येते. ती कमी काय येतात, तर आता समजा आता आपल्याला आपण काय होतो, ग्राउंडनट्स म्हणजे भुईमुग आपण रानात घेत असतो, त्याच्या मुळ्यांना नायट्रोजनच्या फिक्सेजनच्या गाठी निर्माण होत असतात, ट्युमर्स निर्माण होत असतात. या ट्युमर्स काय करतात, नायट्रोजनचे प्रमाण सॉइलमध्ये वाढवत असतात. अशी भरपूर पिके आहेत की ज्यांच्या आता ग्रासचे जे असतात ना, त्याच्यातून मॅग्नेशियम फॉस्फेट प्रोड्यूस होत असतं. त्यामुळे काय होतं, सॉइलची मिनरल्स कपॅसिटी पण वाढते आणि सॉइलची सुपीकता पण वाढत असते क्रॉप रोटेशनमुळे. ड्युरिंग दिस पिरियड, आणि जेव्हा काय होते, काय काय म्हणजे सेमी डेझर्ट एरिया आहे, म्हणजे काय आहे,
जर एखाद्या ठिकाणी जर फक्त पावसाळी पीक किंवा आणि उन्हाळी म्हणजे हिवाळी पीक घेत असतील तर उन्हाळ्यामध्ये ते पूर्णपणे रान रिकाम असते. यावेळी काय करतो आपण तिथे गवत घेतलं पाहिजे, म्हणजे गवत थोडंसं उगवू दिलं पाहिजे, म्हणजे मशागत करण्याचे ते गवत असते रान तापवत ठेवलं पाहिजे. त्यामुळे काय होतं सॉईलचं इरोजन पण वाचतं आणि सॉईलची फर्टिलिटी, सॉईलची जे हे असते सुपीकता मिनरल्स असते ते वाढतात. आपण फर्स्ट पिक्चरमध्ये पाहू शकतो कशा प्रकारे उत्तम शेती केली आहे. सेकंड पिक्चर पण पाहू शकतो आपण. टेरेस फार्मिंग. In hilly areas, farming is done by cutting steps on the slopes of the hills. This slows down the flow of water and soil removed from one step is deposited on next step. Thus, the soil is never completely lost. This is called as terrace farming. म्हणजे काय टेरेस फार्मिंग म्हणजे काय ही हिल रिजनला केलं जाते टेरेस फार्मिंग. यावेळी काय होतं हिल रिजनला स्लोप खूप मोठ्या प्रमाणावर असतो. यावेळी काय होतं तर पावसाचे पाणी तेव्हा माती वाहून जाते. तर माती वाहून जाय मग काय करावं तर टेरेस फार्मिंग जे बांध असतात ते किंवा एखादी एक मेथड असते टिलेची ती करावी. त्यामुळे काय होतं जर सॉईल वाहून आली तर तेथेच अडून राहते. सॉईलचं इरोजन खूप कमी प्रमाणात होतं. आपण पिक्चर पाहू शकता. आणि हिली रिजन असतात ना त्यावर झाडे लावणे खूप अत्यावश्यक आहे. कारण काय होतं when the rain falls more frequently त्यावेळी then the soil will be flow with the water. When we plant the trees on the hill regions, then the roots of the plants to attach the soil frequently, then hence the water go fastly but soil does not flow. म्हणजेच काय जर आपण हिल रिजनला जर झाडे लावली तर काय होतं तर तेथे त्या झाडांची मुळे खूप मोठ्या प्रमाणावर माती पकडून ठेवतात आणि जर पाऊस लागला तर ती माती वाहून जात नाही. त्यामुळे आपण जर हिली रिजनला जर झाडे लावली तर ते खूप बेनिफिशियल होईल आपल्यासाठी. बिल्डिंग डॅम्स. डॅम्स आर बिल्ट टू प्रिव्हेंट फ्लड्स विच नॉट ओनली डॅमेज द क्रॉप्स बट ऑल्सो वॉश अवे द टॉप साईड. म्हणजे काय आपल्याला डॅम्स बिल्ड केले पाहिजेत. यामुळे काय होतं फ्लड पासून प्रिव्हेंट पण होतं आणि काय होतं जे माती वाहून आलं आहे ती तिथेच साचून राहते. यामुळे काय होतं मातीचे पण कन्झर्वेशन होतं आणि पिकाला पण आपण वाचू शकतो. टॉप साईल वाहून जात नाही. आता शेल्ट बेल्स पाहूया आपण. म्हणजे काय द कव्हर ऑफ प्लांट्स अँड ट्रीज अराउंड द फील्ड ऑल्सो ब्रेक द स्पीड ऑफ स्ट्रॉंग वाइंड्स अँड प्रोटेक्ट द सॉइल फ्रॉम बिईंग ब्लो अवे. म्हणजे काय आपण शेतामध्ये जे बांध असतं आपल्या शेताचे त्यावरती झाडे लावले पाहिजे. यामुळे काय होतं त्याची मुळे आपल्या शेतामध्ये शिरतात आणि काय होतं सॉइलचं इरोजन आहे ते थांबतं. सॉइलचं इरोजन कमी प्रमाणात होतं. त्यामुळे आपल्याला शेताकडेला झाडे लावणे खूप गरजेचं आहे. आपण पाहू शकता फर्स्ट आणि सेकंड पीक. Van Mahotsav. It is an annual tree planting festival started by the government of India. The aim of this program is to create awareness about the need for conservation of forest and soil. वन महोत्सव हे काय आहे प्रत्येक 1 जून किंवा 1 जुलै रोजी आपल्या इथे ट्री प्लांटेशन खूप मोठ्या प्रमाणावर केलं जातं. याचे एक एम असते 4 कोटी 5 कोटी अशा मोठ्या प्रमाणात झाडे लावली जातात आपल्या गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडून. म्हणजे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने हा प्रोग्राम स्टार्ट केला आहे. पण आपल्यासारखी मुले शिकणारे त्यामध्ये पार्टिसिपेट करतात. संस्था इन्स्टिट्यूट पार्टिसिपेट करतात आणि प्लांटेशन केलं. हे खूप महत्त्वाची मेथड आहे. यामुळे अफॉरेस्ट्रेशन होतं म्हणजे झाडांची लागवड खूप मोठ्या प्रमाणात होते आणि फॉरेस्ट्री एरिया वाढत आहे. हे याचे खूप महत्त्वाचे योगदान आहे. बिल्डिंग एम्बार्कनेस नियर रिव्हर. म्हणजे काय बिग स्ट्रॉंग स्ट्रक्चर कॉल्ड एम्बार्कनेट्स along the banks of the river can protect field from the floods. These embankments prevent the fast overflowing rivers and rainwater and washing away huge amount of rich fertile soil. Means that the construction of any construction in the banks of the rivers म्हणजे काय आपल्याला जे बँक आहेत ना रिव्हर्स तिथे कन्स्ट्रक्शन केलं पाहिजे. यामुळे काय होतं जर पाण्याचा जर फ्लड आलं when the flood comes then the water is not inserting in the क्रॉप्स. म्हणजे काय होतं जर फ्लड आलं तर ते पाणी पिकांमध्ये जात नाही आणि पिकांचे नुकसान होण्यापासून वाचतं. यामुळे अशा प्रकारचे आपल्याला एम्बार्कनेट्स नियर रिव्हर करणे खूप गरजेचं आहे. आपण फर्स्ट आणि सेकंड पीक पाहू शकता. थँक्यू फॉर वॉचिंग व्हिडिओ. प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब अँड आवर व्हिडिओ and please press bell icon for more updates. Thank you students.